जय श्री राम मित्रांनो वेलकम बॅक टू न्यू ब्लॉग मित्रांनो आज खूपच झाला कारण तुम्हाला सांगितो की आमचा क्रियांश आज स्कूलला जाणार तो पूर्णपणे रेडी होत आहे तुम्हाला तो पुढे दाखवत राहील आणि आज आपण ना उबेर उबेर आहे ना उबेरशी त्याचं काहीतरी रेट कार्ड बद्दल आपण कस्टमर केअरशी बोलून घेऊया ते कस्टमर केअर आपल्याला कसं उत्तर देतात त्यांचा बिहेवियर कसं असतो हे ते सगळं आपण तुम्हाला लाईव्ह दाखवतो तुम्हाला ठीक आहे तर लास्ट वन शेवटी नक्की बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा आणि मला सपोर्ट करायला विसरू नका चला आता निघतो तो आमचा क्रियांश स्कूल साठी रेडी झालेला आहे त्या स्कूल साठी मलाही थांबवावं लागलं त्याच्या रेडी होण्यासाठी तो मला थांब म्हणला म्हणून मी थांबलो आहे ना क्रियांश हा स्कूल ला जाणार ना मस्त व्यवस्थित पूर्णपणे रेडी झालेला आहे तो स्कूल साठी पता नहीं गल मेरा नाम तो क्रियांश चल रहा था स्कूल ला बाय क्रियांश बाय मैं जाओ मैं जाओ तू स्कूल ला जातो ना तू कुठे जातो हाँ जाओ तो मैं स्कूल ला जाओ हाँ हाँ जाओ बाय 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 असतय पुसणं ताण लागतो व्यवस्थित पुसून घेऊन जायचो हात मारायच आपली लक्ष आता डायरेक्ट गॅस भरायला सुरुवात गॅस पासून केलोय कारण रात्रीचा गॅस आपण बोलत नाही मित्रांनो बघू शकता गॅस स्टेशन लोणकर गॅस एजन्सी इथून आहे आता आपण आता ती गॅस भरून घेतो गॅस भरून घेतल्यानंतर सुरुवात करू आपल्या ट्रीपला ठीक आहे तर आता बघू किती गॅस बसतंय आणि मग ट्रीप कशी वाजणार आहेत आता आपल्याला ठीक आहे त्याला नंबर या लागले आपले बघू पन्नास पॉईंट साठ पॉइंट आपली इकडे आडपनला मित्रांनो गॅस भरलो गॅस भरून इकडं आलो तर एक धानवारीची बुकिंग उचलली होती तर बघा बघू शकता दहा मिनिट होत आले ती अजून नाही आणि कस्टमर फेक बुकिंग आहे असं मला वाटतं तेव्हापासून बघतोय तर आता बघू या ट्रिपचं काय होतंय फोन लावलं होतं तर ते रॉंग नंबर म्हणतंय कस्टमर फेक बुकिंग आता कसं करायचं आहे कस्टमरच दुसरं बुकिंग काय भेटत का, का। त्याला आता कॅन्सल केल्याशिवाय पर्याय नाही काय दुसरं तर नाही त्याला कस्टमर केअरला नंतर लाव लावणार फोन मी हे आपले फालतूगिरी त्याला नाही चांगला आपण बोलणारच आहे आता थोडं उशीराने आता आपल्याला इथून पहिलं बुकिंग बघणार आहे वाटलंच माझा नंबर आहे कस्टमर केअरच मी बघतो आता ट्राय करतो थांबा दोन मिनिट बघा मित्रांनो आता आपण उबेरची पंधरा मिनिटात कॉल बॅक असं बोललं होतं म्हणून आपण सोडला आणि एखाद्या छोटीशी ट्रिप घेऊन मी इथं मगरपट्ट्यात आलोय तर आता तुम्हाला सांगतो मोजून इथं हिस्ट्री पण दाखवतो बघा केवळवाडी हा ब आता ट्रिप पडली होती नाही करायचं मला बावीस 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 असलेला नंबर हे ओला आपलं उबेरचा कस्टमर केअर नंबर आहे चोपन्न मिनिट झाले पण त्याचे पंधरा मिनिटात बोललेला होता की कॉल बॅक असेल तुमचं येईल कायच असेल एक तर ते पंधरा मिनिटात करणं हे चुकीचं आहे कारण काही प्रॉब्लेम झाला तर पंधरा मिनिट वाट बघणं कोणी बघू शकत नाही ठीक आहे आणि त्यामध्ये पंधरा मिनिटानंतर पण करायचं म्हणलं तर पण आता चोपन्न मिनिट झाले जवळपास एक तास झाला अजूनही त्यांचा कॉल नाही कॉलबॅक आलेला नाही म्हणजे हे फ्रॉड करू लागलं उभे आधीपासूनच फ्रॉड आहेत हे चाले सगळे पण आता तर स्वतःहून दाखवा लागले था था कि आ, ला आ, ला ला आता की आम्ही किती फ्रॉड आहे तरी सुद्धा ना आपल्या सरकारला ना काय म्हणतात ते लाज वाटे ना त्यांना की आपण हे सगळं बंद करायला पाहिजे ना त्यांचे अजूनही डोळे उघडे उघडेनात एवढे भिकारचोट आता झालेलं सरकार आहे आपलं आता काय बोलावं आता तुम्हाला तुम्ही मला कमेंट करून को सांगा कोणाला कोणाला असेही प्रॉब्लेम झालेले की त्याला असंच सेम माझ्यासारखं की तास तास का पंधरा मिनिट का तास तास, तास मी कॉल आलेला नाही यार तरी पण मी अजून बघतोय वाढ बघणार आहे अजून पण किती उशीर लावते त्यांनी कॉल बॅक करायला पंधरा मिनिट आणि तेव्हा तर चांगलंच झाडणार आहे मी फक्त मला आता कॉल यायला पाहिजेत ते कस्टमर केअर लेडीज असो नाही तर जेंट्स असो शेवटी ते कस्टमर केअर आहे त्याला आपण बोलणं आपलं काम आहे ठीक आहे आता भाऊ का होतंय आता ठीक आहे चला बघू आता त्याच वाढ बघतो मी फक्त कॉल यायच मित्रांनो उबेरच मागाशी फोन आलेला त्यावेळेस मी गाडी चालवतो बुकिंग होता माझा त्यामुळं मी ते शूट करू शकलो नाही पण रेकॉर्डिंग केलेलं आहे ते आता मी तुम्हाला इथं नीट पूर्ण रेकॉर्डिंग आहे का कसे आपल्याला या चुत्यात बनवतात ते तुम्हाला कळेल या मी पूर्ण तुम्हाला दाखवतो काही उत्तर देत नाहीत ता काय नाहीत फक्त काही समाधान करत नाहीत आपल्याला इतना वीडियो को कैंसिल मैंने मैंने किया कम कम से चार या पांच बार कॉल किया तब भी फोन नहीं थे तो कंटिन्यू कॉल किया आप दे। देख सकते हो दोनों तो तरफ से मैंने कॉल किया था उनको डेटा से ऑनलाइन भी कॉल किया था और डायरेक्टली नंबर से कॉल किया था ठीक है तो उन्होंने रिस्पॉन्स नहीं दिया फर्स्ट टाइम पे तो, तो बाद में मैंने उनको बोला सर तो बाद में ना पांचवे बार उस, उन्होंने कॉल रिसीव किया तो उस टाइम पे वो उन्होंने बोला कि रॉन्ग नंबर है मैंने बोला कि सर आपके नाम से बुकिंग है मैंने पंद्रह मिनट से यहाँ पे रुका हूँ आपके पिकअप लोकेशन पे तो वो बोला डायरेक्टली रॉन्ग नंबर है और फोन काट दिया ठीक है गणेश जी मैं आपकी प्रॉब्लम को समझ सकती हूँ मैं ये नहीं बोल रही हूँ गणेश जी बट हम आई डी का एक्शन ले लेंगे सर आप उसके लिए कर बेफिक्र रहिए ठीक है दोबारा से वो कस्टमर अपने पूछ ना कर पाए जो चीज़ आपके साथ हुई है उसके साथ क्या एक्शन ले सकते हो मैम ऐसे बुकिंग के लिए हमारा आधा आधा घंटा पूरा वहाँ भी हमारा जो पिकअप जाने का वो बिल होगा टाइम भी वेस्ट और पिकअप जाता हूँ वो तब मेरा ये जो जैक भी वेस्ट हो जाएगा टाइम भी वेस्ट हो जाएगा और मेरा कैंसिलेशन रेट भी बढ़ जाएगा फिर तो वो रेट बढ़ता जाएगा कैंसिलेशन का और उसको तुम तो कैंसिलेशन का पूरे मुझे रिफंड नहीं दोगे कैंसिलेशन का चार्जेस नहीं दोगे इसमें सब तरफ से मेरा ही नुकसान है ना ना कैंसिलेशन दे सकते हो आप ठीक है सर हम आलाइड की आगे लेंगे आप उसके लिए बेफिक्र रहिएगा सर हम समझ सकते हैं आपका टाइम वेस्ट हुआ है सर जी हम जरूर इस चीज़ को आगे हाईलाइट करेंगे तो और एक बात मैम मेरा कल का ट्रिप था लास्ट में एक बता सकती हूँ सर कैसा है ना सर जी हम आपको अगर उसमें कुछ प्रॉब्लम होगी तो हम आगे एक्सपलेट नहीं कर पाएंगे ना सर ना एक ही टाइम चीज़ का रिक्वेस्ट हम रेस कर सकते हैं तो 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 मेरा ही प्रोफाइल ओपन हो जाएगा तो, तो तुम आप मेरा कल तो मैंने फोन किया था तो फोन नहीं लग रहा था आज लगा तो आज एक घंटे बाद आपने रिस्पॉन्स दिया कोई तो ऐसा इमरजेंसी हो गया तो आप एक घंटे बाद तो मेरा दोगे जो भी एक्शन होगा वो एक घंटे के बाद दोगे मैं चिल्ला गए बात नहीं कर रहा हूँ मैं अभी ट्राफिक में इसलिए आपका आवाज ठीक से आने के लिए मैंने ठीक से बात कर रहा हूँ थोड़ा जोर लगा के ठीक है ठीक है गणेश कैसा है ना हमारा न, जाता है ना कॉल को घाटा होने की वजह से ये प्रॉब्लम आ रही है सर ठीक है ऐसे यार प्रॉब्लम फेस करना को ऐसे रुकना चाहिए आप फेस करते हुए आपको कॉल के इंतजार करते हुए हमारा हमारे तरफ तो से कोई गलती हो जाए तो इंस्टेंट एक्शन हो जाता है हेलो आवाज आ रहा है हेलो मेरी आवाज आ रही है हाँ आ रही है मेरी आवाज आ रही है हेलो बोलिए ना सर बोलिए हाँ तो फिर वो कैसा करेंगे और एक बात नाम मेरा वो पेड़ भी कम दिया था मेरे पिछले लास्ट वाले ट्रिप में पन्द्रह रुपए पर किलोमीटर से आल्टो का नियम तो आपको तो पता है ना आल्टो का रेट भी पता है ना सत्रह रुपए पर किलोमीटर का रहता है आप पन्द्रह रुपए पर किलोमीटर से क्यों दे, तो पर क्यों दे रहे हो ठीक है सही बात है तो फिर क्यों दे रहे हो पन्द्रह रुपए पर किलोमीटर से क्यों दे रहे हो सही बात है सही बात है इसलिए बात कर रहे हो तो फिर तुम आप क्यों रॉन्ग बात कर रहे हो सही बात है सही बात है बोलते हो बार बार टाइम पे तो मेरा आरटीओ रूलिस दोनों न आईटीओ का आरटीओ का आरटीओ का रेट कार्ड मुझे बताओ आप आपको तो आया होगा ना आरटीओ का रेट कार्ड सर हमको ऐसा कोई भी अपडेट नहीं आता है आपको जो भी पर किलोमीटर का अमाउंट जो भी आपको मिलता है ना सर वो आपको हमारी तरफ से ना आपके ही इनबॉक्स में सर की अपडेट आ जाती है सर वो ऐसा नहीं है आरटीओ का जो आरटीओ ने दिया है रेट कार्ड उसी रेट कार्ड से आपको ट्रिप देना चाहिए ना बुकिंग भी वही देना चाहिए ना आप अपनी मर्जी से ऐसी आपका जो भी सीनियर है ना उनको बताओ ना मेरा ये ये वाला प्रॉब्लम राइडर का प्रॉब्लम है ना आप आगे बता सकते हो ना हाँ जी जरूर बता सकते हैं हम बोल हम ये चीज आगे जरूर हाईलाइट करेंगे कि आपको पंद्रह किलोमीटर के आगे जाने के बाद राइडर रहेगा तो आप पंद्रह रुपए पर किलोमीटर के देंगे ऊपर के जेब में तो डालेंगे क्या ठीक है सर मैं आगे हाईलाइट करूँ अरे हाईलाइट कर सकते हो तो उसको चेंज नहीं कर सकते हो क्या ना सर जी देखिए ना मैं एक नॉर्मल एम्प्लॉय के तौर पर उबर में काम कर रहा था जो चीज मेरे हाँ काम आप भी काम कर रहे हो मैडम मैं नहीं। नहीं। नहीं भी काम कर रहा हूँ उबर की तरफ से हमारे जो भी प्रॉब्लम होता है नुकसान हमारा होता है तो खाली उबर का कुछ नुकसान होगा नहीं ना यहाँ हमारा नुकसान होता है ना और सत्रह रूपये किलोमीटर से छोड़ के पंद्रह रूपये पर किलोमीटर दे रहे हो किसके हिसाब से दे रहे हो अपनी मर्जी चला रहे हो क्या आप मेहनत तो हमारी है ना मेहनत तो का पैसा मांग रहे हो हम क्यों आप घटा रहे हो पैसे तेर में क्यों घटा रहे हो आप वो बताओ ना आरटीओ रोल से भी आज तुम्हारा ज्यादा इम्पोर्टेंट रोल है क्या सही बात है आरटीओ कुछ नहीं है क्या आपके सामने तो आप तो मैंडेटरी है ना आरटीओ का सुनना जो आरटीओ का रेड कार्ड है वो मैंडेटरी है ना वही देना के लिए तो आप क्यों कम रेट हो रेट क्यों घटा रहे हो आप मुझे बताओ ना पहले ये सवाल का जवाब दो रेट क्यों घटा रहे हो आप आर टी ओ जो बोला है ना उसी रेट से देना चाहिए ना आप सही बात है सर बट आरटीओ की पॉलिसी और हमारी पॉलिसी दोनों तो अलग अलग होती है आर टी ओ का पॉलिसी हिसाब से चलना तुम्हारा जो भी है भारतीय का पॉलिसी है जो भी है ना वो मैंडेटरी करो फिर में क्यों मैंडेटरी करियो फिर तो में, में क्यों चेंज कर करियो ये गलत बात है ना न फिर में चेंज करना नुकसान तो हमारा होता है आपका थोड़े नुकसान होता है आपको अकाउंट हो सब लेते हो तो लेना बंद करो ले ना पूरा देना ही बंद करो आपको नहीं चाहिए तो इधर हमारा नुकसान है आपका नुकसान नहीं होना चाहिए बस हमारा नुकसान होना चाहिए ये कौन सी बात है ये ऐसी पॉलिसी एक है कि राइडर को जो भी पार्टनर पार्टनर बोलते हो हमारा नुकसान होना चाहिए आपका नहीं है आपसे भी नुकसान कर लो हमारे तो हम जैसे नुकसान कर लेते हैं ना वो वैसे नुकसान करो प्लेटफॉर्म क्यों लेते हो प्लेटफॉर्म वो तो टाइम टू टाइम लेते हैं ना पैसा तुम जी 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 तो फिर है। ये कब चेंज करने वाले अभी हो। जो आरटीओ का रेट कार्ड है ना वो आरटीओ के रेट कार्ड के हिसाब से कार्ड देना चाहिए जैसे जो भी अपडेट होगा आपको हमारी तरफ से मिल जाएगा अपनी मनमानी चल रहा है जो भी रेट लगा रहे हो नुकसान हमारा हो रहा है और ऐसे तुम्हारे जो कस्टमर रहते हैं ऐसे फ्रॉड बुकिंग डाल के उसमें भी हमारा नुकसान ठीक है सभी तरफ से हमारा नुकसान हो रहा है यहाँ पे तो कंपनी बंद कर दो सीधा ठीक है सर ओके एक भी ऐकलं आपने, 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 हो। का तर आता ह्या वरती मला आता फक्त कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतय मी पण बोललोय तुमच्याकडून पण मला कळायला पाहिजे की तुम्ही मी बोल बोललो ते बरोबर बोललो का त्याला होत्या फक्त मी एवढंच थोडंसं हे झालं की मी रनिंग मध्ये होतो म्हणून तेवढा आवाज वगैरे कट झाला असेल थोडंफार तर मी दाटलो पण काही उपयोग नाही झाला आपण किती आपल्याला काय नाही म्हणून म्हणतो मी तर फक्त मीटर न चला कुठलीही बुकिंग उचला तुम्ही कुठलीही बुकिंग उचला फक्त मीटर टाकत जावा बाकी काही करू नका हे मर्जिन त्यांनी दहा रुपये किलोमीटर करो वीस रुपये किलोमीटर करो फक्त आपण आपलं मीटर टाकत जावा आपलं कधीही नुकसान होत नाही एवढंच मी तुम्हाला सांगतो मित्रांनो ऐका थोडस एके व्हा एकी अप होऊन फक्त मीटर टाकायला सुरुवात करा बाकी काही करू नका आपलं काही एक रुपयाचं नुकसान होणार नाही मीटर टाकल्यावर असा आपल्याला येईल आपण सगळं एकत्र झाल्यावर परत एकानं थोडं दिवस चांगलं रेट देईल आपल्याला परत परत तिथं येते त्यांना माहिती आपल्याला थोडं रेट तर आपण जे बाहेर करून करून आपण लगेच विदाउट मीटरने घेऊन जात आणि ते कस्टमरला सवय लागते परत विदाउट मीटर चालू झाला का म्हणून त्यामुळे फक्त एनी टाइम मीटर घेऊन चाला मित्रांनो बस एवढंच सांगायचं तुम्हाला चव तासचा चा कंटिन्यू खूप आज टाइमपास झाला म्हणेल तसं धंदा नाही झाला आपला पाहिजे चढाव मला तर आपले पाचवा मजल्यावर आहे ना तर मुंड्यातून एमटे आलं पूर्ण घरी चला कसं वाटलं चलॉक हा कमेंट करून नक्की सांगा मला आणि जे उगाच्या कस्टमर केअरसोबतचे कंडिशन झालं कॉल रेकॉर्ड तुम्हें ऐला जन कस होता नक्की संगा भेटो नेक्स्ट ब्लॉग फ्रेंड्स तोपर्न तुम्हें सब्सक्राइब करा फ बाकी टाइम नक करूँ चला बाय गुड नाइट